नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर्स बायोलॉजीवरती तुमचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल. बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण फर्टिलायझेशन कशा पद्धतीने होत असतं हे आपण पाहिलं होतं. त्यापासून झायगोट तयार झाला होता, फॉर्मेशन ऑफ झायगोट हा पॉईंट आपण कव्हर केला होता. त्यानंतर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्या झायगोटपासून मायटॉटिक डिव्हिजन होऊन एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. बघा, जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हे मागचे व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवरून तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा व काही डाऊट असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारा. बघा, एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट यामध्ये आपल्याला बघायचं आहे की तो झायगोट जो काय तयार झाला होता त्याच्यामध्ये मायटॉटिक डिव्हिजन होऊन जे एम्ब्रियोची डेव्हलपमेंट ही होत असते. बघा, त्या एम्ब्रियोची डेव्हलपमेंट ही युटेरसमध्ये होत असते आणि ते युटेरसमध्ये डेव्हलपमेंट होण्यासाठी काही स्टेप अशा इम्पॉर्टंट आहेत. त्या कोणत्या स्टेप आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण त्या कव्हर करणार आहोत. बघा, एम्ब्रायनिक डेव्हलपमेंटमध्ये काही स्टेज आहेत. त्या कोणत्या आहेत तर पहिली आहे ती क्लिवेज. म्हणजे जो काय एम्ब्रियो तयार झाला, झायगोट तयार झाला आहे त्याच्यामध्ये काही डिव्हिजन होणार आहे. मायटॉटिक डिव्हिजन होऊन त्या मल्टीसेल्युलर असा एक सेल तयार होणार आहे. त्या स्टेजला काय म्हणतो आपण क्लिवेज. त्यानंतर बघायचं आपल्याला ब्लास्टुलेशन. फॉर्मेशन ऑफ ब्लास्टुला हा पॉईंट आहे आपल्याकडे, तो ब्लास्टुलेशन. त्यानंतर तयार झालेला सेल इम्प्लांट होतो युटेरसमध्ये, तो इम्प्लांट होत असतो. इम्प्लांटेशन ह्या पॉईंटमध्ये आपण त्याला कव्हर करणार आहोत. तो इम्प्लांटेशन झाल्यानंतर गॅस्ट्रुलेशन हा एक पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या पॉईंटमध्ये आपल्याला जे काही जर्म लेअर आहेत ते कशा पद्धतीने तयार होत असतात ते आपल्याला डिटेल्समध्ये बघायचे आहेत. जर्म लेअर म्हणजे कोणते? एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म. ह्या 3 जर्म लेअरपासून आपली बॉडी तयार झालेली असते. त्या जर्म लेअरची निर्मिती किंवा फॉर्मेशन कसं होत असतं हे आपण त्या पॉईंटमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. एम्ब्रायनिक डेव्हलपमेंट कशा पद्धतीनं एम्ब्रियोची डेव्हलपमेंट होत असते हे आपण या पॉईंटमध्ये सुरू करूया. बघा, सुरुवातीला पहिला पॉईंट आपल्याकडे क्लिवेज. ठीक आहे. क्लिवेज म्हणजे काय बघा, द प्रोसेस ऑफ अर्ली मायटॉटिक डिव्हिजन ऑफ द झायगोट. म्हणजे जो झायगोट तयार झाला आहे त्याची काय होणार आहे तर मायटॉटिक डिव्हिजन होणार आहे. अर्ली डिव्हिजन म्हणजे जी काय आहे ती सुरुवातीची डिव्हिजन आहे ती कोणती आहे? मायटॉटिक डिव्हिजन आहे. म्हणजे त्यामध्ये काय होणार आहे तर सेलचा नंबर आहे तसा राहणार आहे. त्यापासून डिप्लॉइड सेल ह्या तयार होणार आहेत. बघा, क्लिवेज नंतर काय होतंय तर ते इट फ्रॉम द हॅलो मल्टीसेल्युलर ब्लास्टुला. बघा, क्लिवेज कंटिन्यू होत असताना त्यामधून काय तयार होत असते तर ब्लास्टुला. ह्या ब्लास्टुलेचं फॉर्मेशन ह्या क्लिवेजपासून होत असतं. बघा, इट डज नॉट इन्व्हॉल्व द ग्रोथ ऑफ द डॉटर सेल. म्हणजे सेलची तिथं ग्रोथ होत नाही किंवा त्या सेलमध्ये काही मॉडिफिकेशन होत नाही. त्यामध्ये फक्त काय होतं तर जी काही डिप्लॉइड सेल आहे त्यापासून डिप्लॉइड सेल तयार होत असते. म्हणजे काय होणार आहे तर एक मल्टीसेल्युलर बॉल लाईक स्ट्रक्चर इथं किंवा एक मल्टीसेल्युलर एक अशी सेल तयार होणार आहे की ज्यामध्ये काय आहे तर खूप साऱ्या अशा सेल्स आहेत. ह्याच्यामध्ये काय होतं आहे बघा, साईज ऑफ द ब्लास्टोमेर रिड्यूस्ड ॲट द क्लिवेज, द मेटाबॉलिक रेट इज इन्क्रीजेस. ते म्हणजे बघा, जो काय ब्लास्टोमियर्स आहेत म्हणजे बघा सुरुवातीला काय होणार आहे तर अशा प्रकारचे 2 ब्लास्टोमियर तयार झाले. ते ब्लास्टोमियर काय होणार आहे तर हळूहळू त्यांचा नंबर इन्क्रीज होणार आहे. म्हणजे नंबर इन्क्रीज होत असताना त्याची साईज ही रिड्यूस होत असते. म्हणजे आपण ह्याच्या प्रोसेसमध्ये डिटेलमध्ये बघणारच आहे. फक्त तुम्ही लक्षात काय ठेवा, द साईज ऑफ द ब्लास्टोमियर रिड्यूस्ड ॲट द क्लिवेज अँड द मेटाबॉलिक रेट इन्क्रीजेस. म्हणजे ह्यांच्यामध्ये रॅपिड सेल डिव्हिजन होत असते, कंटिन्युअस सेल डिव्हिजन होणार आहे. त्यामुळे काय होते तर त्यांचा मेटाबॉलिक रेट ऑफ एनर्जी यूज आर इन्क्रीजेस. दिस रिक्वायर द रॅपिड रिप्लिकेशन ऑफ DNA. त्यांच्यामध्ये जे काय DNA त्यांचं रिप्लिकेशन वाढणार आहे ना, म्हणजेच तिथं सेलमधील न्यूक्लियसची संख्या वाढते. म्हणजे DNA पण वाढवण्यासाठी रिप्लिकेशन पण तिथं काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे. अँड द हाय कन्झम्पशन ऑफ ऑक्सिजन. म्हणजे त्या फिमेल बॉडीमधून ऑक्सिजनचं कन्झम्पशन म्हणजे मेटाबॉलिक रेट इन्क्रीज करण्यासाठी ऑक्सिजनचं कन्झम्पशन पण काय केलं जातं तर ह्या स्टेजमध्ये हे वाढवलं जातं किंवा इन्क्रीज केलं जातं. बघा, ही स्टेज कधी होणार आहे तर ॲट द झायगोट. म्हणजे झायगोट तयार झाल्यानंतर लगेचच ही स्टेज चालू होणार आहे. त्यावेळेस काय होणार आहे तर त्यातून ऑक्सिजन कन्झम्पशन, मेटाबॉलिक रेट इन्क्रीज झालेला असतो आणि ऑक्सिजन कन्झम्पशन हे इन्क्रीज झालेलं असतं. बघा, याची प्रोसेस बघू आपण कशा पद्धतीनं हे क्लिवेज हे होत असते. बघा, इन ह्युमन क्लिवेज इज द होलोब्लास्टिक. होलोब्लास्टिक म्हणजे बघा, पूर्ण जो काय ब्लास्टोमियर आहे किंवा पूर्ण जी काय झायगोट आहे तो काय करतोय तर डिव्हिजनसाठी इन्व्हॉल्व होत असते. ह्याला काय म्हणतो आपण होलोब्लास्टिक. होलोब्लास्टिक म्हणजे होल सेल आर इन्व्हॉल्विंग इन द डिव्हिजन. म्हणजे प्रत्येक सेल म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक सेल किंवा पूर्ण झायगोट जो आहे तो काय होतं डिव्हिजनमध्ये इन्व्हॉल्व होतो. त्याला काय म्हणतो आपण होलोब्लास्टिक. बघा, अजून कसे असते द क्लिवेज इज द लॉन्जिट्युनल ऑर मेरिडायनल ऑर इक्वेटल
डिव्हिजन अशा प्रकारे म्हणजे काय होणार आहे तर ते डिव्हिजन लॉन्जिट्युनल असू शकते किंवा हॉरिझॉन्टल असू शकते किंवा त्याला काय म्हणतो आपण इक्वेटर, अशी कोणत्याही पद्धतीनं काय होणार आहे तर त्याच्यामध्ये सेलची डिव्हिजन होणार आहे. बघा इथं पहिल्यांदा आपण बघू की फर्स्ट क्लिवेज कशा पद्धतीनं झाले तर फर्स्ट क्लिवेज इज द मेरिडोनल दॅट इज डिवाइड लॉन्जिट्युनली फ्रॉम द टू ब्लास्टोमेर. म्हणजे बघा इथं काय झालं तर पहिली डिव्हिजन ही कशी झाली लॉन्जिट्युनल झाली आणि त्यांच्यापासून काय झालं तर 2 ब्लास्टोमेर असे तयार झाले. आणि हे जे काय क्लिवेज होत असते ती कशी असते इनडिटर्मिनेट असते की म्हणजेच त्याच्यामध्ये पुढील ब्लास्टोमेअरचं फेट म्हणजे भविष्य काही इथं फिक्स नसतं. म्हणजे त्या ब्लास्टोमेअरमध्ये कोणत्या प्रकारची डिव्हिजन होणार आहे तिथं काही फिक्स नसतं किंवा त्याचं भविष्य असं ठरलेलं नसतं किंवा प्री डिटर्मिनंट नसतं. ओके, बघा फर्स्ट क्लिवेज बघू आपण. फर्स्ट क्लिवेजमध्ये काय झाले तर मेरिडोनियल म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये लॉन्जिट्युनल अशा प्रकारची डिव्हिजन झाली. म्हणजे हा अशा प्रकारचा एक झायगोट होता. त्या झायगोटमध्ये काय झालं तर लॉन्जिट्युनल डिव्हिजन होऊन 2 सेल तयार झाल्या. त्या सेलला काय म्हणतो आपण ब्लास्टोमियर. बघा लक्षात आलं का 2 ब्लास्टोमियर तयार झालेत. आणि हे कधी झालं तर फर्टिलायझेशन झाल्यानंतर 30 आवर दॅट इज द फर्स्ट क्लिवेज ऑकर्स आफ्टर द 30 आवर्स ऑफ द फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन झाल्यानंतर 30 तासांनी हे काय झाली तर फर्स्ट क्लिवेज झाली आणि ती कशी होती लॉन्जिट्युनल आणि त्याच्यामध्ये 2 ब्लास्टोमियर हे तयार झाले. बघा सेकंड क्लिवेज कशी होते. सेकंड क्लिवेज ऑल्सो लॉन्जिट्युनल बट द राईट अँगल टू द फर्स्ट वन. म्हणजे सेकंड क्लिवेजमध्ये पण कसे ती पण लॉन्जिट्युनल आहे पण कसे तर राईट अँगल टू द लॉन्जिट्युनल फर्स्ट क्लिवेज. अशा पद्धतीने काय झालं तर सेकंड क्लिवेज ही कॅरी झाली आणि ही पण कधी होणार आहे तर आफ्टर द 30 आवर्स ऑफ द फर्स्ट क्लिवेज. म्हणजे फर्स्ट क्लिवेज झाल्यानंतर काय होणार आहे 30 आवर्सनी काय होणार आहे तर नेक्स्ट क्लिवेज होणार आहे. आणि ह्यांच्यामध्ये कसं आहे तर फर्स्ट क्लिवेजच्या राईट अँगलमध्ये सेकंड क्लिवेज झाली आणि ह्यांच्यामध्ये टोटल किती सेल तयार झाल्या 4 सेल इथं तयार झालेत. बघा सेकंड क्लिवेजमध्ये काय झालं तर 4 सेल तयार झाल्या. नंतर थर्ड क्लिवेजमध्ये बघा हॉरिझॉन्टल अँड द एम्ब्रियो बिकम 8 सेल स्टेज. म्हणजे यांच्यामध्ये काय झालं तर हॉरिझॉन्टल अशी काय झाली तर डिव्हिजन झाली आणि त्यांच्यापासून काय झाल्या तर टोटल 8 सेलचं असा काय झालं तर एक सेल किंवा ब्लास्टोमियर तयार झालेला आहे. इथं म्हणजे 8 ब्लास्टोमियर ह्या सेलमध्ये किंवा थर्ड क्लिवेज नंतर जी काय डिव्हिजन होते त्याच्यामध्ये काय झालं तर 8 सेल स्टेजमध्ये काय केला तो आपला ब्लास्टला गेला किंवा त्यालाच काय म्हणतो आपण ती एक सेल गेली आहे. बघा ह्याच्यामध्ये टोटल क्लिवेज होत असताना इथं फक्त काय झालं आहे तर सेलचा नंबर इन्क्रीज झाला आहे. त्याच्यामध्ये त्या झायगोटची साईज ही इन्क्रीज झाली नाही. म्हणजे ज्यावेळेस जेवढा झायगोटची साईज होती तेवढीच साईज काय होणार आहे तर आता पण आहे किंवा ह्याच्यामध्ये साईजमध्ये कोणताही चेंज इथं झालेला नाही. आणि बघा 4 दिवसानंतर आफ्टर द 4th डे ऑफ द फर्टिलायझेशन एम्ब्रियो बिकम सॉलिड बॉल लाईक 16 to 32 सेल्स. म्हणजे आता जो काय 4 दिवसांनी किंवा टोटल थर्ड क्लिवेज झाल्यानंतर जो काय एम्ब्रियो आहे तो कसा किंवा तो झायगोट आहे तो किती झाला आहे 16 to 32 सेल्सचा तो एम्ब्रियो झाला किंवा तो काय म्हणतो आपण झायगोट झाला आहे आणि त्याला काय म्हणतो आपण मोरुला. बघा ह्या स्टेलला म्हणजे 16 ते 32 अशा प्रकारच्या सेल तयार झाल्यानंतर त्या सेलला आपण काय म्हणतोय मोरुला. आणि हा कसा आहे तर ह्याच्यामध्ये साईजमध्ये काही इन्क्रीमेंट झालेली नाही. त्यामध्ये फक्त सेलचा नंबर इन्क्रीज आहे आणि झाला आहे. त्यामुळे तो कसा झाला आहे पूर्णपणे सॉलिड झाला आहे. म्हणजे पूर्णपणे त्याचं स्ट्रक्चर कसं झालं आहे सॉलिड स्ट्रक्चर झालं आहे आणि इट लुक लाईक द मलबेरीसारखं त्याचं स्ट्रक्चर दिसते जरा कमी. पूर्णपणे त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या सेल तयार झालेत आणि त्या स्टेजला काय म्हणतो आपण मोरुला. ठीक आहे, लक्षात आलं. ही झाली प्रोसेस ऑफ द क्लिवेज. नेक्स्ट स्टेज बघू आपल्यामध्ये काय तर मोरुला. मग आता मोरुलाचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने आपल्याला दिसतंय तर हे लक्षात ठेवा की यामध्ये कोणत्या प्रकारचे आपण सेल बघतोय ते आपल्याला पुढं इम्पॉर्टंट आहेत. या बघा अशा प्रकारचा एक आहे तो मोरुला. आता ह्या मोरुलामध्ये काय आहे तर काही सेल्स आहेत म्हणजे इनर सेल म्हणतो आपण त्याला इनर सेल मास. याच्यामध्ये आतल्या ज्या काही सेल्स आहेत त्याला काय म्हणतो आपण इनर सेल मास आणि जे काय बाहेरच्या सेल्स आहेत त्याला काय म्हणतो आउटर सेल्स किंवा त्याच्यापासून काय तयार होणार आहे ट्रोपोब्लास्ट लेअर असा तयार होणार आहे. बघा 2 प्रकारच्या इथं सेल पाहिले आपण. एक आहे ते स्मॉलर क्लिअर सेल ॲट द आउटर साईड दॅट्स ट्रान्सफर इन टू द ट्रोपोब्लास्ट म्हणजे आउटर सेल आणि इनर सेल अशा प्रकारे त्याच्यामध्ये काय आहे तर 2 प्रकारच्या सेलचं स्ट्रक्चर येत आहे. झोन ऑफ लेअर इज रिटेन्ड अँड देअर इज द नो चेंजेस इन साईज ऑफ द झायगोट. म्हणजे इथं जो काय लेअर आहे त्याला काय म्हणतो आपण झोन ऑफ पेलुसिडला जो आपण एगमध्ये पण पाहिला होता आणि झायगोटमध्ये पण आहे. इथं अजून त्या झोन ऑफ पेलुसिडामध्ये काही चेंजेस
चेंजेस झाले नाहीत, त्याचं मध्ये पुढे काही चेंजेस होते ते आपण बघणार आहोत. इथं लक्षात ठेवा मोरुला तयार झाला, त्यालाच काय म्हणतो आपण ब्लास्टोसिस्ट. आपण हा ब्लास्टोसिस्ट कशा पद्धतीने होते बघणार आहोत. बघा झोना पेल्युसिडा हा कसा आहे तसा आहे. त्यानंतर आहे तो ट्रोपल ब्लास्ट लेअर आणि मोस्ट इनर सेल आर कॉल्ड ॲज द inner cell mass. It reaches the isthmus after the end of the fourth day entry into the uterus. म्हणजे बघा जे काय फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये ॲम्प्युलामध्ये हा काय झाला होता, मोरुला तयार झाला होता, तो काय झाला इस्थॅमसमध्ये रीच झाला किंवा पोचला आहे. इथून तो काय होणार आहे तर युटरसमध्ये एंट्री करणार आहे. ते आपण बघू तो युटरसमध्ये कशा पद्धतीने जात असते तो. ठीक आहे, इथं झालं क्लिवेज. आता नेक्स्ट स्टेज आहे आपल्याकडे ब्लास्टुलेशन. ब्लास्टुलेशन म्हणजे बघा सोपं आहे, त्याच्यामध्ये काय सांगता येतं आपल्याला. ब्लास्टुलेशन इज द फॉर्मेशन ऑफ हॅलो अँड मल्टीसेल्युलर ब्लास्टोसिस्ट. बघा ही काय आहे तर पूर्ण ब्लास्टोसिस्ट अशी सेल आहे. ही कशी आहे हॅलो आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी कॅव्हिटी तयार झाली. आणि ही कशी आहे तर मल्टीसेल्युलर आहे. मल्टीसेल्युलर म्हणजे काय तर ह्याच्यामध्ये भरपूर अशा सेल्स आहेत. बघा इथं भरपूर अशा सेल दिसतात आणि ही कशी आहे तर मल्टीसेल्युलर अशी सेल आहे. आता तो कुठं आला आहे तर इट इज द कम इन द युटेरस. ते युटेराइन कॅव्हिटीमध्ये तो एंटर झाला आहे. बट इट इज नॉट अटॅच्ड टू द युटेरस. दॅट इज दिस आर रिमेन इन द फ्लोटिंग. म्हणजे ब्लास्टोसिस्ट रिमेन फ्लोटिंग इन युटेराइन कॅव्हिटी फॉर द 2 to 4 days. म्हणजे तो युटेरसमध्ये युटेराइन कॅव्हिटीमध्ये काय होते 2 ते 4 दिवसासाठी फ्लोट करत असते. बघा त्यानंतर बघा ट्रोपोब्लास्ट लेअर इज द फॉर्म ॲट द आउटर लेअर ऑफ द मोरुला. म्हणजे तो ट्रोपोब्लास्ट लेअर आपण तो पाहिला होता. आता त्या ट्रोपोब्लास्टचं फंक्शन बघा काय. द सेल्स ऑफ द ट्रोपोब्लास्ट ॲब्सॉर्ब द ग्लायकोजन रिच मिल्क इन द कॉल्ड युटेराइन मिल्क. म्हणजे युटेरसमध्ये जे काय ग्लायकोजन रिच न्यूट्रिशनल मटेरियल आहे. बघा युटेराइन मिल्क म्हणजे काय, युटेरसमध्ये असणारं जे काय एंडोमेट्रियममध्ये असणारं जे काय न्यूट्रिशनल मटेरियल आहे त्याला काय म्हणलं जातं इथं युटेराइन मिल्क. ते काय होतं आहे तर ट्रोपोब्लास्टच्या साह्यानं तो एम्ब्रियो किंवा जो काय डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे तो ॲब्सॉर्ब करत असतो आहे आणि त्याच्यापासून तो काय करत असतो आहे न्यूट्रिशन घेत असतो. जो न्यूट्रिशन घेत असताना काय होणार आहे तर त्याची साईज हळूहळू इन्क्रीज होणार आहे. लक्षात येतं आहे. जो कधी युटेरसमध्ये आल्यानंतर तो काय करणार आहे एंडोमेट्रियममधून न्यूट्रिशन ॲब्सॉर्ब करणार आहे आणि न्यूट्रिशन ॲब्सॉर्ब करत असताना काय होणार आहे तर त्या एम्ब्रियोची किंवा त्या डेव्हलपिंग एम्ब्रियोची साईज इन्क्रीज होणार आहे. म्हणजेच किती तो काय होते डबल इन साईज होत आहे. म्हणजे त्याची साईज किती होणार आहे 0.30 mm इतकी तो डबल साईजमध्ये होणार आहे. जसं जसं तो फ्लुइड किंवा जो न्यूट्रिशन रिच मिल्क ॲब्सॉर्ब करणार आहे तसं तसं त्यामध्ये काय होतं आहे तर एक कॅव्हिटी ही तयार होत राहते. म्हणजे त्यालाच काय म्हणतो आपण ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी किंवा त्याला म्हणू शकतो आपण ब्लास्टोसील. ठीक आहे, बघा अशा प्रकारची इथं कॅव्हिटी ही तयार होत राहणार आहे. आणि त्याच्यापासून अजून काय झालं तर इनर लार्जर सेल बिकम एम्ब्रियो ब्लास्ट. आता ज्या काय ह्या सेल होत्या आपण त्याला इनर सेल मास म्हणलं होतं, त्याच्यामध्ये काय होणार आहे तर एम्ब्रियो ब्लास्ट. आपण त्या सेल्सला काय म्हणतो एम्ब्रियो ब्लास्ट. आणि त्या कुठं आहेत तर ट्रोप्लोब्लास्ट लेअरला अटॅच आहेत. बघा ह्या ठिकाणी काय आहे तर त्या एम्ब्रियो ब्लास्ट सेल ह्या अटॅच आहेत. ठीक आहे, लक्षात आलं का. हे झालं एम्ब्रियो ब्लास्ट. हे काय आहे ती ब्लास्टोसील कॅव्हिटी. आणि ह्या एम्ब्रियो ब्लास्ट सेल कुठं अटॅच आहेत तर त्या ट्रोपोब्लास्ट लेअरला अटॅच्ड आहेत. ठीक आहे, बघा ह्या एम्ब्रियो ब्लास्ट सेलमधून काय होणार आहे तर एम्ब्रियोची डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणजे जो काय एम्ब्रियो आहे तो हा काय होणार आहे तर ह्या एम्ब्रियो ब्लास्ट लेअरपासून डेव्हलप हा होणार आहे. बघा ब्लास्टुलेशनमध्ये बघा आपण आता सेल्स ऑफ रबर ह्या काय आहेत बघू आपण. सेल्स ऑफ रबर ह्या काय आहेत तर त्या ट्रोपोब्लास्ट लेअरच्या म्हणजेच कुठं तर ह्या इथं असणाऱ्या काही सेल्स आहेत. एम्ब्रियो ब्लास्टच्या जवळ असणाऱ्या काही सेल्सला काय म्हणतो आपण सेल्स ऑफ रबर. त्या काय करत असतात तर एंडोमेट्रियमला अटॅच होण्यासाठी तिथं ट्राय करत असतात किंवा एम्ब्रियो एंडोमेट्रियमला अटॅच होत असतात. म्हणजे आपण काय म्हणू शकतोय तर सेल्स ऑफ रबर आर द ट्रोपोब्लास्टिक सेल इन कॉन्टॅक्ट विथ द एम्ब्रायनल नॉब. एम्ब्रायनल नॉब म्हणजे काय तर जो एंडोमेट्रियममध्ये एक अशा प्रकारचा नॉब तयार होणार आहे. त्या नॉबला काय म्हणतोय आपण एम्ब्रायनल नॉब. ह्या इथं काय होणार आहे तर जो काय आपला जो काय डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे तो अटॅच होणार आहे. हा अटॅच होत असताना ज्या काय ट्रोपोब्लास्टिकच्या सेल्स आहेत ज्या सेल इथं एंडोमेट्रियमला अटॅच होते त्या सेलला काय म्हणतो आपण सेल्स ऑफ रबर. ठीक आहे, लक्षात आलं. अशा प्रकारच्या सेल्स आहेत त्या. अजून बघा त्यामध्ये ह्या साईडला म्हणजे इनर सेल मासला काय म्हणतो आपण एम्ब्रायनल एंड. हा जो काय एरिया आहे तो काय आहे तो एम्ब्रायनल एंड. आणि हा दुसरा जो लेअर कोणता ॲब एम्ब्रायनल एंड. ह्या लक्षात ठेवा. हे काय
इतकं किरकोळ अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्या कायम लक्षात ठेवल्या पाहिजे. हा एंड कोणता आहे त्याचा एम्ब्रॉयनल एंड, आणि हा एंड आहे तो ॲब एम्ब्रॉयनल एंड. म्हणजे बघा याच्यामध्ये काय झाली आता पोलॅरिटी आपल्याला दिसू लागली. म्हणजे ह्यामध्ये काय झाले तर 2 पोल असे आपल्याला ऑब्झर्व झालेत. म्हणजे एम्ब्रॉयनल एंड आहे आणि दुसरा काय आहे ॲबनॉर्मल एंड आहे. अशा प्रकारचे 2 एंड झाले. बघा ॲट द 7th डे ब्लास्टोसिस्ट इज द फुल्ली फॉर्मेड अँड रेडी फॉर द इम्प्लांटेशन अँड गॅस्ट्रुलेशन. आता हा पूर्ण काय झाला आहे 7 डे म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यानंतर 7th डे नंतर काय झालं आहे पूर्णपणे तो ब्लास्टोसिस्ट काय झाला आहे फॉर्म झाला आहे आणि तो इम्प्लांटेशनसाठी रेडी आहे. आता बघा इम्प्लांटेशन कसं पद्धतीने होत असतं ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बघा की झोना पेलुसडला जो काय आपण आउटर मेम्ब्रेन किंवा आउटर लेअर पाहिला होता तो झोना पेलुसडला तो काय करत असतो इट प्रिव्हेंट द इम्प्लांटेशन ऑफ द एम्ब्रियो ॲट द ॲबनॉर्मल साईट. म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये युटेरसमध्ये त्या एम्ब्रियोला आपल्याला काय करायचं आहे अटॅच करायचा आहे. मग तो झोना पेलुसडला काय करतोय तर तो त्या एम्ब्रियोला रॉंग साईडला कुठेही अटॅचमेंट होऊ देत नाही. तो आपल्याला फक्त जो काय एम्ब्रियो आहे तो कुठं करायचा आहे तर युटेरसमध्ये आपल्याला अटॅच मारायचा आहे. कुठं फंडस रिजनमध्ये या ठिकाणी आपल्याला तो अटॅच झाला पाहिजे. म्हणून काय करत असते झोना पेलुसडा प्रिव्हेंट द इम्प्लांटेशन ऑफ एम्ब्रियो ॲट द ॲबनॉर्मल side. In uterus, it exposed the sticky and phagocytic trophoblast cell at the implantation site. Hence the zona pellucida now rupture. म्हणजे at the implantation site जेव्हा जिथं आपण एम्ब्रियो इम्प्लांट होणार आहे त्या ठिकाणी जेव्हा एम्ब्रियो येत असते त्यावेळेस काय होणार आहे तर इट सिक्रेट द फॅगोसायटिक ट्रोपोब्लास्ट सेल. म्हणजे ट्रोपोब्लास्ट सेल काय करणार आहे तर काही लायटिक एन्झाईम किंवा फॅगोसायटिक सेल सिक्रेट करून काय करणार आहे तर झोना पेलुसडला रप्चर करणार आहेत आणि तो काय करणार आहे तिथं इम्प्लांटेशन करणार आहेत. लक्षात ठेवा इम्प्लांटेशन करण्यासाठी काय तर झोना पेलुसडला काय करत असतोय प्रिव्हेंट करत असतोय आणि ज्या काय ट्रोपोब्लास्टचा लेअर आहे तो काय करत असते इम्प्लांटेशन करण्यासाठी मदत करत असतो. आपण नेक्स्टमध्ये इम्प्लांटेशन बघताना आपण ते तुमच्या लक्षात येईल डिटेल्समध्ये बघू आपण. आता बघू आपण इम्प्लांटेशन कशा पद्धतीने इम्प्लांटेशन होतं हे डिटेल्समध्ये आपण शिकूया. बघा implantation is the blastocyst embedded into the endometrium of the uterus is called as the implantation. लक्षात आलं जो काय एंडोमेट्रियमचा लेअर आहे त्यामध्ये ह्या काय होणार आहे ब्लास्टोसिस्ट अटॅच होणार आहे किंवा एम्बाइड होणार आहे. ह्या प्रोसेसला काय म्हणतो आपण इम्प्लांटेशन. बघा महत्त्वाची स्टेज आहे इम्प्लांटेशन म्हणजे काय एम्बायडेशन ऑफ एम्ब्रियो इंटू द एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस. बघा आता हे कुठं होत असतं इट इज द रिजन ऑफ द फंडस इन द युटेरस. म्हणजे तुम्हाला फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा जर व्यवस्थित अभ्यास असेल तर तुम्हाला लक्षात येईल की फंडस रिजनमध्ये ते काय होत असतं इम्प्लांटेशन होत असतं. या ठिकाणी हे काय होणार आहे तर इम्प्लांटेशन होणार आहे. बघा इथं कधी होणार आहे तर ते आफ्टर द 7th डे ऑफ द फर्टिलायझेशन. म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यापासून 7 दिवसांनी काय होणार आहे तर हे इम्प्लांटेशन होणार आहे. ट्रोपोब्लास्ट ऑफ द ॲनिमल पोल हॅव द पॉवर ऑफ द स्टिक टू द uterine wall embryo attached to itself by the embryonic pole. आता आपण मगाशी पाहिलं की एम्ब्रियो काय झालता तर तो पोलार किंवा तो पोलॅरिटी शो करत होता. म्हणजे ह्या जो काय रिजन आहे तो कसला होता ॲनिमल पोल म्हणलं होतं आपण त्याला किंवा त्याला काय म्हणतो आपण एम्ब्रॉयनिक पोल. हा रिजन काय होतोय तर तो एंडोमेट्रियमला अटॅच होतोय. हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. ट्रोपोब्लास्ट सेलच्या आहेत कोणत्या रिजनला ॲनिमल पोलच्या की जिथं काय आहे तर एम्ब्रॉयनिक सेल्स आहेत किंवा ज्या काय म्हणतो आपण त्याला ब्लास्टोसिस्ट किंवा ब्लास्टोमियरच्या किंवा एम्ब्रॉयनिक सेल आहेत त्या काय होणार आहे तर इथं अटॅच होणार आहे कुठं तर त्या एंडोमेट्रियमला युटेरसच्या एंडोमेट्रियमला. तर तिथं कशा पद्धतीने होते बघा रॅपिड डिव्हिजन ऑफ द ट्रोपोब्लास्ट सेल लाईंग द अगेन्स्ट टू द एम्ब्रॉयनल नॉब टेक्स प्लेस. इथं आता त्या ट्रोपोब्लास्टचं काय होणार आहे रॅपिड डिव्हिजन स्टार्ट होणार आहे आणि त्याच्यापासून काय होणार आहे तर त्या अटॅचमेंटला तिथं स्टार्ट होणार आहे. त्या डिव्हिजन वेळेस काय होते बघा 2 प्रकारच्या इथं सेल तयार होतात. कोणत्या इथं सिनसायटिओट्रोपिक ट्रोपोब्लास्ट आणि सायटोट्रोपोब्लास्ट अशा प्रकारच्या सेल तिथं फॉर्म होतात. काय आहेत ते आपण बघूया पुढे. बघा लक्षात ठेवा ट्रोपोब्लास्टचं काय झालं तर रॅपिड डिव्हिजन झालं आणि तिथं 2 प्रकारच्या सेल तयार झाल्या सिनसायटिओट्रोपोब्लास्ट आणि सायटोट्रोपोब्लास्ट असं तिथं ट्रोपोब्लास्टमध्ये स्ट्रक्चर तिथं तयार झालेत. बघा काय आहेत आपण बघू ते अशा पद्धतीनं काय झालं तर तिथं एम्ब्रियो काय व्हायला आहे इम्प्लांट व्हायला आहे कुठं युटेरसमध्ये किंवा त्या एंडोमेट्रियममध्ये. बघा हा जो रिजन आहे तो कोणता आहे एंडोमेट्रियमचा आहे आणि हा जो एवढा आपला आहे तो एम्ब्रियो आहे किंवा आपला जो काय डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे. अशा प्रकारे तिथं स्ट्रक्चर आहे. बघा आपण 2 सेल पाहिल्या होत्या
ट्रोपोब्लास्टच्या, तर त्या पहिल्या कोणत्या, सायटोट्रोपोब्लास्ट, दॅट इज द इनर सेल. म्हणजे बघा ह्या इथं ज्या काय सेल दिसतात त्या काय म्हणतो आपण, सायटोट्रोपोब्लास्ट. आणि दुसऱ्या आपल्याकडं कोणत्या आहेत तर सिन सायटोट्रोपोब्लास्ट, इट इज द आउटर लेअर. म्हणजे बघा ह्या ठिकाणी जो काय लेअर आहे तो काय म्हणतो आपण त्याला, सिन ट्रायपोट्रोपोब्लास्ट ह्या प्रकारचा लेअर. अशा प्रकारचे दोन तिथं लेअर झाले ट्रोपोब्लास्टपासून तयार. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा तिथं. इट गिव्ह द प्रोसेस विच द एक्सटेन्सिव्हली इन्व्हेड इन टू द एंडोमेट्रियम. म्हणजे बघा ह्यांनी काय केलं आहे तर तो एंडोमेट्रियममध्ये एक्सक्लुसिव्हली इन्व्हेड झालेत. इन्व्हेड म्हणजे काय तर त्यामध्ये अटॅच झालेत, त्यामध्ये काय तर त्या आत शिरालेत, म्हणजे त्या एंडोमेट्रियममध्ये ते काय झालेत, इन्व्हेड झालेत. अशा पद्धतीने ते काय झालेत, अटॅच व्हावं लागलेत. बघा ट्रोपोब्लास्ट रप्चर द एंडोमेट्रियम सेल्स बाय द सिक्रेटिंग लायटिंग एन्झाईम अँड एम्ब्रियो बिईंग गेट टू द इम्प्लांटेड. म्हणजे काय केलं तर त्या ट्रोपोब्लास्टच्या सेल्स होत्या त्यांनी काय केलं, लायटिक एन्झाईम केलं, म्हणजे त्या एंडोमेट्रियमला लायस केलं, ब्रेकडाऊन केलं आणि त्यांच्यापासून काय झालं तर ते इन्व्हेड झाल्या किंवा तिथं काय झाल्या, इम्प्लांट झाल्या. लक्षात आलं. ट्रोपोब्लास्टचा इथं महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यापासून काय झालं तर काही सेल तयार झाले आणि त्यांनी काय केले तर लायटिक एन्झाईम सिक्रेट करून त्यांनी त्या एंडोमेट्रियममध्ये स्पेस तयार केला किंवा कॅव्हिटी तयार केली आणि त्यामध्ये ते इम्प्लांट झाले. बघा इथं लक्षात ठेवा कशा पद्धतीने त्या इम्प्लांट झालेल्या आहेत ते. बघा आता इम्प्लांटेशन कंप्लीट झाल्यानंतर कधी कंप्लीट होणार आहे, 10th डे ऑफ द फर्टिलायझेशन. म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यानंतर 10th डेनी काय होते तर इम्प्लांटेशन ही प्रोसेस कंप्लीट होते. बघा इम्प्लांटेशन अशा प्रकारे फ्युचरमध्ये आपल्याला तिथं एम्ब्रियोमध्ये दिसणार आहे. काय होणार आहे तर तिथं पूर्णपणे जो काय जायगोट होता किंवा तो काय एम्ब्रियो होता, डेव्हलपिंग एम्ब्रियो होता, तो एंडोमेट्रियममध्ये अटॅच झालेला आहे. बघा नेक्स्ट स्टेज कोणती आहे तर आपल्याकडे तर ती आहे ती गॅस्ट्रुलेशन. जो काय ब्लास्टुला होता, ब्लास्टुलेशनमध्ये जो काय ब्लास्टुला तयार झाला होता त्याच्यापासून आता तयार काय होणार आहे आपल्याकडे, गॅस्ट्रुला आर कॉल्ड ॲज द गॅस्ट्रुलेशन. बघा इट इज द इम्पॉर्टंट शोईंग द क्लिवेज ऑफ द डिव्हिजन. म्हणजे यांच्यामध्ये काय होणार आहे तर डिव्हिजन, सेल डिव्हिजन, मायटोटिक डिव्हिजन ह्या कंटिन्यू होणार आहेत. पण त्याचबरोबर काय होणार आहे तर त्यांच्यामध्ये दोन इव्हेंट हे इम्पॉर्टंट असे इव्हेंट होत असतात. कोणते कोणते, डिफरन्शिएशन आणि मॉर्फोजेनेटिक अशा प्रकारचे दोन त्यामध्ये इव्हेंट होते. डिफरन्शिएशन ऑफ ब्लास्टोमेर, इट क्रिएट द जर्म लेअर, त्यालाच म्हणतो आपण जर्मायनल लेअर. एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म हे तुम्हाला 3 लेअर माहीत आहेत. आपण इथं 10वीमध्ये त्याचा अभ्यास केला होता. ट्रिप्लोब्लास्टिक, डिप्लोब्लास्टिक असा ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन करत असताना आपण त्याला ओळख करून घेतली होती. बघा हे 3 लेअर तयार होते, त्या स्टेजला काय म्हणतो आपण, डिफरन्शिएशन ऑफ ब्लास्टोमियर. लक्षात येते. आणि दुसरं आहे ते काय आहे तर मॉर्फोजेनेटिक मुवमेंट. डिफरन्शिएशन, डिफरंट टाइप्स ऑफ द मुवमेंट टू रीच देअर डिफायनाइड प्लेस इन टू द एम्ब्रियो. म्हणजे काय होणार आहे तर सेल्समध्ये किंवा त्या एम्ब्रियोमध्ये असणाऱ्या सेलची मुवमेंट, अशा प्रकारच्या मुवमेंटला काय म्हणतो आपण, मॉर्फोजेनेटिक मुवमेंट. लक्षात येते. गॅस्ट्रुलेशन, त्यामध्ये काय बघतो आपण, फॉर्मेशन ऑफ गॅस्ट्रुला 2 इव्हेंट होणार आहेत. त्यामध्ये एक आहे तो डिफरन्शिएशन ऑफ ब्लास्टोमियर, दॅट इज द फॉर्मेशन ऑफ द जर्म लेअर, अँड दुसरं आहे ते मॉर्फोजेनेटिक मुवमेंट. बघू आपण ह्याच्यामध्ये काय काय अजून आपल्याला बघायचं आहे. बघा गॅस्ट्रुलेशन बिईंग इन द एम्ब्रियो ब्लास्ट ॲट द 8th डे ऑफ द फर्टिलायझेशन. म्हणजे जो काय एम्ब्रियो ब्लास्ट आहे हा जो काय सेलचा लेअर आहे त्यालाच म्हणतो आपण इनर सेल मास. याच्यामध्ये काय होणार आहे तर गॅस्ट्रुलेशनला सुरुवात होणार आहे. बघा ह्यामध्ये सुरुवातीला काय होते बघा तर त्याच्यामध्ये 2 प्रकारच्या सेल्स इथं तयार होते. त्याला काय म्हणतो आपण, एक आहे ती हायपोब्लास्ट, अशा प्रकारचे एक सेलचा लेअर होतं तिथं. आणि दुसरा आपल्याकडे तो आहे तो इपिब्लास्ट. बघा अशा 2 सेल्स तिथं तयार झालेत, हायपोब्लास्ट आणि इपिब्लास्ट. ह्या 2 सेल तिथं तयार झालेत आणि त्यांची डिव्हिजन होऊन काय होणार आहे तर तिथं एक प्रकारची कॅव्हिटी किंवा तिथं स्पेस तयार होतोय. आपण तो बघू डिटेल्समध्ये. बघा हायपोब्लास्ट ऑफ द inner cell mass become the flat and start dividing to the grow downward go toward the blastocyst. म्हणजे जो काय होणार आहे, जो काय खालचा लेअर आहे त्याला म्हणतो आपण हायपोब्लास्ट. आणि तो काय होतं, डिव्हिजन होऊन तो काय होतं तर ब्लास्टोसिस्ट म्हणजे ह्या कॅव्हिटीकडे तो ग्रोथ होऊ लागते. म्हणजे अशा प्रकारे त्याची काय होते तर ग्रोथ होत होत तो काय होणार आहे तर अशा प्रकारची एक कॅव्हिटी तयार करतो. ह्या कॅव्हिटीला काय म्हणतोय आपण, यॉक सॅक. बघा इथं अशा प्रकारची यॉक सॅक तयार झाले. ती कशामुळे झाले तर हायपोब्लास्टचं डिव्हिजन होऊन. आणि त्यानंतर दुसरं जो काय आहे तर तो फ्युचरमध्ये एंडोडर्म हा कन्वर्ट होतो. आपण बघू पुढं हळूहळू तो अभ्यास करताना आपल्याला लक्षात येईल पुढे. तर त्यानंतर बघा ह्यामध्ये नंतर दुसरा पहिला कोणता लेअर होता तो इपिब्लास्ट. इपिब्लास्ट म्हणजे कोणता, हा लेअर. बघा ह्याच्यामध्ये पण काय होणार आहे तर अशी डिव्हिजन होऊन त्यांच्यापासून पण वर एक कॅव्हिटी तयार होणार आहे आणि त्या कॅव्हिटीला म्हणतो आपण एम्नियोटिक कॅव्हिटी. लक्षात आलं का. बघा अशा प्रकारे काय झालं तर त्याच्यामध्ये
दोन अशा कॅव्हिटी तयार झाले, एक आहे ती एम्नियोटिक कॅव्हिटी आणि दुसरी यॉर्क सॅक. लक्षात आलं. हायपोब्लास्टपासून जी कॅव्हिटी तयार होते त्याला म्हणतो आपण यॉर्क सॅक. ते कुठं आहे, ब्लास्टोसिस्टमध्ये म्हणजे ब्लास्टोसिल कॅव्हिटीमध्ये ती एक नवीन कॅव्हिटी अशी तयार झालीत आणि त्याच्यापासून इपिब्लास्टपासून जी कॅव्हिटी तयार झाली त्याला काय म्हणतो आपण एम्नियोटिक कॅव्हिटी. बघा दोन अशा कॅव्हिटी तयार झालीत. आता पुढं बघा, ह्याच्यामध्ये जी काय एक डिस्क आहे, दोन त्या लेअरपासून जे काय एक डिस्क शेप स्ट्रक्चर तयार झाले म्हणजे तिथं कोणतं हायपोब्लास्ट आणि इपिब्लास्ट यांच्यापासून जे काय एक डिस्क आहे त्याला काय म्हणतो आपण एम्ब्रायनल डिस्क. ही कशी आहे, बायलॅमिनर. बायलॅमिनर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये दोन लेअर आहेत म्हणून आपण त्याला काय म्हणतो आपण बायलॅमिनार डिस्क. ओके, लक्षात आलं, बायलॅमिनार डिस्क. आता बघा इपिब्लास्ट टू रिडिवाइड टू फ्रॉम द एम्नियोटिक कॅव्हिटी. एम्नियोटिक कॅव्हिटी बघा तयार झाले. द फ्लोअर ऑफ दिस कॅव्हिटी इज द एम्ब्रायनल डिस्क. आता तुमच्या लक्षात येईल म्हणजे ही जी काय एम्नियोटिक कॅव्हिटी आहे त्या एम्नियोटिक कॅव्हिटीचा फ्लोअर म्हणजे जो काय बेसमेंटचा जो काय एरिया ती काय आहे तर इथं एम्ब्रायनल डिस्क आहे. आणि रूफ ऑफ दिस कॅव्हिटी कंटेन द एम्नियोजेनेस सेल. दिस सेल फ्रॉम द एम्नियॉन म्हणजे ह्या रूफवरती म्हणजे ह्या ठिकाणी काय सेल आहेत तर एम्नियोजेनिक सेल्स आहेत, त्याच्यापासून एम्नियॉन तयार होते. एम्नियॉन म्हणजे काय, इट इज द एक्स्ट्रा एम्ब्रॉनिक मेम्ब्रेन दॅट प्रोटेक्ट द एम्ब्रियो. म्हणजे हे काय तर एक एम्ब्रियोच्या बाहेर असणारा एक मेम्ब्रेन आहे, तो काय करत असतो एम्ब्रियोला प्रोटेक्ट करत असतो. जेव्हा इथं एम्ब्रियो असा तयार होईल त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी तो एम्नियॉन इथं फंक्शन करत असते. लक्षात बघा, एम्नियॉन द बायलॅमिनार एम्ब्रायनिक डिस्क इज बिटवीन द एम्नियोटिक कॅव्हिटी अँड यॉर्क सॅक. म्हणजे जी काय एम्नियोटिक कॅव्हिटी आहे म्हणजेच बघा इथं तुमच्या लक्षात येईल जी काय इथं एम्नियोटिक कॅव्हिटी आहे आणि यॉर्क सॅक आहे म्हणजे ह्या दोन कॅव्हिटीच्या मध्ये जी काय डिस्क आहे त्याला काय म्हणतो आपण बायलॅमिनार एम्ब्रायनिक डिस्क. म्हणजे एम्ब्रायनिक डिस्कचं लोकेशन काय सांगता येईल तुम्हाला, इट इज द प्रेझेंट इन बिटवीन यॉर्क सॅक अँड एम्नियोटिक कॅव्हिटी. ओके, पॉईंट लक्षात आला. इथं काय झालं, गॅस्ट्रुलेशनच्या सुरुवातीला हायपोब्लास्ट आणि इपिब्लास्ट असे दोन लेअर इथं फॉर्म झालेत. त्या लेअरपासून एक डिस्क तयार होते त्याला म्हणतो आपण एम्ब्रॉयनल डिस्क. हायपोब्लास्टपासून काय होते तर यॉर्क सॅक तयार होते. हायपोब्लास्ट म्हणजे काय, इट इज द प्रायमरी एंडोडर्म दॅट फॉर्म आफ्टर फॉर्म द एंडोडर्म. आणि जो काय इपिब्लास्ट आहे इपिब्लास्टपासून काय तयार होणार आहे तर त्यापासून एक्टोडर्म तयार होणार आहे अँड दॅट फ्रॉम द एक्टोडर्म दॅट फ्रॉम द एम्नियोटिक कॅव्हिटी. ओके, लक्षात आलं का. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे तो. इथं आपण बघितलं एम्ब्रायनल डिस्क तयार झाले आणि दोन प्रकारच्या कॅव्हिटी आहेत. बघा नेक्स्ट बघू आपण ह्याच्यामध्ये काय होतंय. बघा आता पूर्णपणे आपला जो काय एम्ब्रियो आहे तो काय झाला इम्प्लांट झाला एंडोमेट्रियममध्ये, तो प्लेस झालेला आहे. बघा इथं जो काय दिसतात आपल्याला हायपोब्लास्ट आणि इपिब्लास्ट हे दोन इथं आहे तो हायपोब्लास्ट इपिब्लास्ट. हायपोब्लास्टपासून जी काही कॅव्हिटी तयार झाली अशा प्रकारची इथं यॉर्क सॅक आहे. इपिब्लास्टपासून एम्नियोटिक कॅव्हिटी अशा प्रकारच्या दोन कॅव्हिटी इथं आपल्याला क्लिअरली इथं दिसू लागतात. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट स्टेज काय आहे तर इट इज द फॉर्मेशन ऑफ प्रिमेटिव्ह स्ट्रिक्ट. आता प्रिमेटिव्ह स्ट्रिक ही काय आहे तर एक प्रकारची स्ट्रिक आहे ती कुठून इपिब्लास्टपासून ग्रोथ होते. म्हणजे बघा ह्या इपिब्लास्टपासून काय होणार आहे तर अशा प्रकारची एक प्रिमेटिव्ह स्ट्रिक इथं तयार होते. त्यावेळी तिथं काय होतं तर सेलची मूवमेंट इथं स्टार्ट होणार आहे. म्हणजे ज्या इपिब्लास्टपासून काय होणार आहे तर अशा प्रकारची एक इथं स्ट्रिक तयार होणार आहे, स्ट्रिक लाईक स्ट्रक्चर तयार होणार आहे, त्याला काय म्हणतो आपण प्रिमेटिव्ह स्ट्रिक. आणि ह्या अँटेरियर एंडला म्हणजे प्रिमेटिव्ह स्ट्रिकच्या एंडला इथे काय तर एक होल आहे किंवा त्यालाच काय म्हणतो आपण प्रिमेटिव्ह ग्रूव्ह. बघा प्रिमेटिव्ह ग्रूव्ह असं इथं काय होणार आहे तर प्रिमेटिव्ह ग्रूव्ह इथं तयार होतं आहे. अशा प्रकारे तिथं काय झाले तर एक प्रकारचे स्ट्रक्चर तयार झाले. आणि आता हे प्रिमेटिव्ह स्टिक फॉर्म होत असताना इथं मध्यभागी एक लेअर तयार होते. बघा इथं स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय की प्रिमेटिव्ह स्टिक इथं तयार झाले आणि त्याच्यापासून एक इथं लेअर फॉर्म होतोय. म्हणजे मध्यभागी इथं काय झाले तर सेलची मुवमेंट होऊन अशा प्रकारचा एक लेअर इथं तयार होतोय. त्या लेअरला काय म्हणतोय आपण मेसोडर्म. ओके, लक्षात आलं. आता इथं काय झालं क्लिअरली 3 लेअर इथं फॉर्म झालेत. कोणते आहेत ते एंडोडर्म, मेसोडर्म आणि एक्टोडर्म अशा प्रकारचे 3 इथं लेअर इथं आपल्याला क्लिअरली हे दिसू लागलेत. ओके, ठीक आहे. एंडोडर्म, मेसोडर्म आणि एक्टोडर्म. ओके का. बघा परत एकदा लक्ष द्या. इथं काय झाले तर 3 लेअर तयार झाले. 3 लेअर कधी तयार होतात आफ्टर द फॉर्मेशन ऑफ प्रिमेटिव्ह स्ट्रिक. प्रिमेटिव्ह स्ट्रिक फॉर्म होत असताना मध्ये एक लेअर तयार होते त्याला म्हणतोय मेसोडर्म. आणि मेसोडर्म तयार होत असताना जो काय तो हायपोब्लास्ट होता, हायपोब्लास्ट कन्वर्ट इन टू द एंडोडर्म अँड इपिब्लास्ट कन्वर्ट इन टू द ectoderm and there is the formation of the middle derm are called as the mesoderm. Okay, लक्षात आलं. the anterior end of the primitive groove communicates with the yolk sac. म्हणजे बघा हा एंड
अँटेरियर एंड तो काय करतोय कम्युनिकेट करतोय कुठं यॉक सॅक बरोबर. म्हणजे बघा हा यॉक सॅक आहे, ही जी काय आहे ती यॉक सॅक आहे किंवा ती एक प्रकारची कॅव्हिटी आहे. तो त्या कॅव्हिटीमध्ये तो काय झालेला असते अँटेरियर एंड हा कनेक्ट झालेला असतो किंवा तो कम्युनिकेट करत असतो. त्याला म्हणतो आपण ब्लास्टोपोर. ब्लास्टोपोरपासून काय होणार आहे फ्युचरमध्ये तर त्यापासून एक ॲनस किंवा ॲनसची तिथं डेव्हलपमेंट होत असते. लक्षात येते का ब्लास्टोपोर दॅट इज द फ्युचर ॲनस. बघा पॉईंट लक्षात आला. ह्यामध्ये आता काय आहे आपल्याकडे एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म असे 3 लेअर आपल्याला इथं तयार झालेले दिसतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर तिथं प्रिमॅटिव्ह स्ट्रिक तयार झाली. आता प्रिमॅटिव्ह स्ट्रिक तयार झाली की काय होणार आहे तर आपल्याला इथं राईट, लेफ्ट, अँटेरियर, पोस्टेरियर असे इथं एंड असे आपल्याला तिथं तयार झालेले दिसत आहेत. ठीक आहे, बघू आपण आता नेक्स्ट ह्याच्यामध्ये काय बघायचं आपल्याला तर आता ही प्रिमॅटिव्ह स्टिक तयार झाल्यानंतर किंवा काय त्यानंतरची जी स्टेज आहे त्याला काय म्हणतो आपण ऑर्गॅनोजेनेसिस. म्हणजे जो काय आता एम्ब्रियो तयार झाला आहे किंवा जो काय जायगोट कम्प्लिटली डेव्हलप झाला आहे त्यापासून काय होणार आहे ऑर्गन्स तयार व्हायला सुरुवात होणार आहे. त्या स्टेजला म्हणतो आपण ऑर्गॅनोजेनेसिस. लक्षात आलं पूर्णपणे. बघा यामध्ये एम्ब्रियो काय झाला आहे रेडी झाला आहे ऑर्गन तयार करण्यासाठी. ऑर्गन तयार करण्यासाठी जे काय आपले लेयर्स आहेत एक्टोडर्म, मेसोडर्म, एंडोडर्म यांच्यापासून जे काय पुढचे स्टेज आहेत त्याला म्हणतो ऑर्गॅनोजेनेसिस आणि त्यांच्यापासून हे ऑर्गन्स असे तयार होत असतील. बघा ते बघू आपण आता फेट ऑफ जर्मायनल लेअर. म्हणजे जे काय ऑर्गॅनोजेनेसिस स्टार्ट झालेत म्हणजे लेअरचं त्या डिफरन्शिएशन चालू होणार आहे आणि त्यापासून ऑर्गन्स तयार होणार आहे. मग त्या जर्मायनल लेअरचं फेट काय आहे, भविष्य काय आहे, फ्युचर काय आहे हे आपण आपल्याला बघू. म्हणजे कोणत्या लेअरपासून काय कोणत्या ऑर्गन्स तयार होतात हे आपल्याला ह्या पॉईंटमध्ये कळून जाईल. म्हणजे बघा एक्टोडर्म म्हणजे एक्टोडर्मपासून काय होणार आहे इट इज द एक्सटर्नल लेअर दॅट फ्रॉम द इपिडर्मिस. जो काय इपिडर्मिस लेअर आहे त्याबरोबर स्किन म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण स्किन तयार होणार आहे, हेअर्स तयार होणार आहेत, नेल्स तयार होते, स्वेट ग्लँड, सलायव्हरी ग्लँड, मेमरी ग्लँड, लॅसिमर ग्लँड, सेबॅसस ग्लँड, कॉर्निया, लेन्स, रेटिना, कॉन्जेक्टिव्हा, नेसल ऑफ इपिथेलियम, इनॅमल ऑफ द टीथ, इंटरनल अँड एक्सटर्नल एअर अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये तयार होते. त्याचबरोबर फोरगट, हाईडगट, ॲड्रिनल, मेडुला, एंटेरियर अँड पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड, पिनॅल ग्लँड आणि एंटायर नर्वस सिस्टीम हे कशापासून तयार होते तर आपल्या एक्टोडर्मपासून. त्याचबरोबर मेसोडर्मपासून काय तयार होते मेसोडर्म फ्रॉम ऑल टाईप्स ऑफ द मसल. म्हणजे पूर्ण जेवढ्या काय मसल्स आहेत त्या काय होणार आहेत तर मेसोडर्म पासून तयार होणार एक्सेप्ट आयरिस अँड सिलिअरी मसल्स ऑफ द आईज. म्हणजे आईच्या काही मसल्स आहेत त्या काय होणार आहेत फक्त एक्टोडर्मपासून त्या तयार होते. त्याचबरोबर कनेक्टिव्ह टिश्यू, डर्मिस ऑफ द स्किन, ॲड्रिनल कॉर्टॅक्स, हार्ट, ब्लड व्हेसल्स, लिम्फॅटिक व्हेसल, मिडल इयर, डेंटिन ऑफ द टीथ, युरिनरी अँड रिप्रोडक्टिव्ह डक्ट, गोनॅड, किडनी, स्क्लेरा ऑफ द कोरॉइड. ह्या प्रकारचं सगळं जे काय आहे ते मेसोडर्मपासून तयार होतं. आणि बघू आता एंडोडर्मपासून बघा काय तयार होतं आहे. एंडोडर्म डेव्हलप्स इन टू द इपिथेलियन ऑफ द मिडगट. म्हणजे मिडगटचं जे काय इपिथेलियल लायनिंग आहे ते एंडोडर्मपासून होतं. त्याचबरोबर ग्लँड्स ऑफ द स्टमक जे काय आपल्या डायजेस्टिव्ह ग्लँड आहेत त्या पूर्णपणापासून एंडोडर्मपासून तयार होते. त्याचबरोबर टंग, त्याबरोबर टॉन्सिल, लंग, ट्रॅकिया, ब्रॉन्की, लॅरेक्स, युरिनरी ब्लॅडर, व्हाजायना, लिव्हर, पॅनक्रियास, थायरॉइड ग्लँड, पॅराथायरॉइड ग्लँड, थॅमस ग्लँड, युस्टाशियन ट्यूब ऑफ द इयर, इपिथेलियन ऑफ द युरेथ्रल लाइनिंग ऑफ द मिडल इयर. हे पार्ट सगळे कशापासून एंडोडर्मपासून तयार होणार आहे. त्याला काय म्हणतो आपण फेट ऑफ जर्मायनल लेअर. ओके लक्षात आलं. आता अशापासून ह्यापासून काय होणार आहे तर पूर्णपणे असा एम्ब्रियो तयार होणार आहे. त्यालाच काय म्हणतो आपण बेबी फिटस हे काय होणार आहे डेव्हलप होणार आहे. आणि ह्याची डेव्हलपमेंट आपल्याला कुठं समजणार आहे तर प्रेग्नन्सीमध्ये. बघा नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहे की प्रेग्नन्सी. ह्या प्रेग्नन्सीमध्ये काय काय डेव्हलपमेंट होत असते, एम्ब्रियोची कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होत असते ते आपण हे डिटेल्समध्ये बघणार आहोत. लक्षात आलं. हे जर्मानल लेअरपासून आता काय झाले तर पूर्ण बॉडी तयार झाले त्याचं डेव्हलपमेंट होणार आहे. आपण 3 ट्रायमेस्टरमध्ये आपण त्याची डेव्हलपमेंट बघतोय. म्हणजे टोटल ओव्हरऑल काय झालं तर 3 महिन्याचे ट्रायमेस्टर असे 9 महिने हे काय होणार आहे तर एम्ब्रियोची डेव्हलपमेंट होते. प्रेग्नन्सी हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. काय व्हिडिओमध्ये काय शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. काय डाऊट असतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्हाला अजून काही नवीन शिकायचं असेल ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.